तर नमस्कार, माझं नाव रोहित पोळ आणि मी गेले काही दिवस मराठी स्टँडअप कॉमेडी करतोय ना. तर माझे मित्र मला बघून म्हणतात, आईला मराठीतला झाकीर खान. कसं वाटतं ते? बिर्याणीला फोडणी दिल्यासारखं वाटतं. तुम्ही चिकन तंदुरी पिठल्यामध्ये बुडवून खाताय. विचित्र गोष्टी चालू असतात, विचित्र. त्यांनी इमॅजिन केलंय. नाही, खरंच म्हणजे असं विचित्र गोष्टी चालू असतात. मला चला काहीतरी वेगळं करू, आपण आता काहीतरी वेगळं करू म्हणून मी मोबाईलमध्ये टिकटॉक डाउनलोड केलं. त्याच्यावरती अकाउंट तयारच होत नव्हतं माझं, कारण तिकडे फक्त दोनच ऑप्शन होते, एक म्हणजे फिमेल आणि दुसरं अदर्स. मी म्हणलं आम्ही मुलांनी काय पाप केले. मला चला काहीतरी आणखीन वेगळं करू म्हणून आम्ही सगळ्या मित्रांनी ना एक वडापावची गाडी चालू केली. तर त्यातला एक मित्र आहे ना, आमच्या एरियातल्या लहान मुलांना फुकट द्यायचा वडापाव, फुकट. मी त्याला म्हणलं का रे? तो म्हणला अरे त्या लहान मुलांकडे पैसे नसतात ना. मी म्हणलं त्यांच्याकडे पैसे नसतात, त्यांच्या आई वडिलांकडे तर असतात. आपला एरिया काय रियालिटी शो नाही की लहानपणी सगळेच गरीब असले पाहिजेत. एक तर डोकं आउट झालं माहितीये, कोणच ऐकत नाही माझं, कोणच. मी एकदा राहुल गांधीला पण म्हणलं, भावा इकडे रे, लग्न करून टाक. तो म्हणला कशाला? मी त्याला म्हणलं अरे लग्न झालं तर कसं बायको येते, बायको आपल्याला आपल्या चुका सांगते, आपण चुका सुधारू शकतो. आई कसं दुर्लक्ष करते. मी गेली काही वर्ष बघतोय ना की सगळेच कॉमेडियन ना मोदींविषयी बोलतात, सगळेच. मी नाही बोलत. आमच्यात भांडणं झाले. इथं कोणी रिलेशनशिप मध्ये आहे का? कोण आहे रिलेशनशिप मध्ये? लव्ह मॅरेज आहे. लव्ह मॅरेज झालं तुमचं? किती वर्ष रिलेशन होतं? 1 वर्ष. आणि तुमचं 5 वर्ष रिलेशन आहे, लग्न केले आणि आता कॉमेडी शो मध्ये येऊन हसतायत. किती आयडियल आहे. म्हणजे मला पण पुढे जाऊन असंच व्हायचंय. पण ना खरं तर मला रिलेशनचं टेन्शन येतं आणि सगळ्यात जास्त टेन्शन तर ते चॅटिंग बिटिंग करायचं. जर आता माझी गर्लफ्रेंड मला गुड नाईट बोलून सुद्धा ऑनलाईन राहिली, नाही मला काय फरक नाही पडत. तिच्या मोबाईलची बॅटरी जाते, आपल्याला काय. आणि नाहीतरी हे लोक मेसेज करून पण काय करतात, जेवलास का? मी म्हणलं नाही जेवलो. ती म्हणली अरे असं कसं, जेव ना. तू जेवलास की कसं माझं पोट भरेल? असं कसं? मी जेवल्यावर हिचं पोट भरेल? नाही, प्रेम वगैरे सगळं ठीक आहे, आपण निसर्गाच्या विरोधात का जातो? जर समजा हीच थेअरी वापरली तर समजा कधी मला मुतायला लागलं, मी मित्राला सांगेल. माझ्या वाटणीचं करू नये म्हणून. एकदा ना मला मेसेज आला तिचा की अरे ऐक ना, मी ना ड्रेस विकत घेतलाय. म्हणलं ठीक आहे. अरे नाही त्या पंजाबी ड्रेसला ना खिसे पण आहेत. म्हणलं ठीक आहे. तुला ठीक आहे, तुला आश्चर्य ना वाटलं? पंजाबी ड्रेसला खिसे आहेत. मी तिला म्हणलं हे बघ, जेव्हा आहे ना मुलींच्या जीन्सला चेन लावली ना तिथंच सगळं संपलंय. तू खिशांचा काय घेऊन बसलीस? एकदा ना असं मध्यरात्री लाडात तिचा मला मेसेज आला, माझं बाळ काय करतंय? मला काय माहित? हिला हिच्या पोराबाळांची काळजी नको. आणि मूळ मुद्दा म्हणजे मी इथं असताना हिला बाळ झालंच कसं? काही चाललंय काही.
आमच्या एका मित्राचा नाही बड्डे होता, तर आम्ही असे फुल नाईट आऊट मारली होती. फुल असं रूममध्ये पार्टीचा माहोल वगैरे, अशी पार्टी वगैरे चालू आहे. आणि आम्ही त्यामध्ये एक गेम खेळत होतो की जर कोण हारेल ना की त्याने त्याच्या गर्लफ्रेंडला फोन लावायचा, स्पीकरवर करून मध्ये ठेवायचा. बेकार शिक्षा ही, बेकार. नंतर पहिला राऊंड झाला आणि संत्या हारला. त्याने त्याचा मोबाईल गर्लफ्रेंडला लावून त्याने मध्ये ठेवला. त्याची गर्लफ्रेंड तिकडून, अरे ऐक ना, आपल्या दोघांबद्दल संतोषला कळलंय वाटतं. तो म्हणला मीच संतोष आहे. मला काय कळायचं राहिलंय. त्याने ना रागामध्ये बिअरची बॉटल समजून टोमॅटो सॉसची बॉटल तोंडाला लावली. म्हणलं आज तुमच्या भावाचा ब्रेकअप आहे, कोणी मध्ये नका पडू. मग आम्ही गेम खेळायला लागलो. मी हारलो. मग मी माझ्या गर्लफ्रेंडला फोन लावला, स्पीकरवर करून मध्ये ठेवला. माझी गर्लफ्रेंड तिकडून, माझं बाळ काय करतंय. तो संत्या म्हणला तुझं बाळ चिकन तंदुरी पिठल्यामध्ये बुडून खायला लागलं. मी म्हणलं यार तिला कशाला सांगितलं. मी मोबाईल घेतला, बाजूला गेलो, तिला म्हणलं हे बघ तुला कळलंय ठीक आहे, पण फक्त कोणाला सांगू नकोस.